जस्ट यू माई बेबी, एक सुंदर गोंडस गुगुबीत बाळ, इतकं छान वर्णन हे फक्त तुझंच असणार हे तुला कळलंच असेल. तुझा जन्म झाला आणि मला आई ही अतिशय मोठी डिग्री मिळाली. तुला हातात घेतलं आणि वाटलं अजून काय हवं असतं जगण्यासाठी. प्रेमाबद्दल असलेलं प्रत्येक सुरेल गीत हे फक्त तुझ्यासाठीच आहे हे मला तेव्हापासूनच वाटायला लागलं. तुझ्याशी खेळणं, तुला फिरायला नेणं, तू शांत झोपलेली असताना तुझ्या बाजूला झोपून तुला पाहत राहणं खूप छान वाटू लागलं. अजूनही आठवत आहे, तारे जमीन पर बघताना तुझ्या त्या निरागस चेहऱ्याकडे पाहून अगतिक होऊन रडणं. तुझ्या तोंडून जेव्हा आई आणि मम्मा हे शब्द बाहेर पडले तेव्हा तो थेट हृदयापर्यंत पोचलेला गोड वार अजूनही आठवतो. तुला शाळेच्या गेटवर सोडताना खरं तर पुन्हा तसंच उचलून घरी न्यावंसं वाटायचं, कारण तुला सोडून पाऊल जेव्हा मागे पडायचं ना तेव्हा तुला पाठमोरं पाहणं मला खूप कठीण वाटायचं. मग हळूच तू मागे पाहायचीस आणि जेव्हा तुला मी जाणाऱ्याची खात्री व्हायची तेव्हा हळूहळू तुझे ते टपोरे डोळे पाण्याने डबडबून जायचे, इतके की कदाचित तुला मी पण नीट दिसत नसणार काही मिनिटं त्या पाणावलेल्या नजरेतून. अजून आठवत आहे, एकदा मी न राहून शाळेच्या खिडकीतून तुला पाहिलं होतं व तू नॉर्मल झालीस हे बघून तिथून निघू शकले होते. सगळ्या गोष्टी आता आठवणीत सुंदर घर करून राहिल्यात आणि त्याचा फ्रेग्रन्स आजही दरवळतोय माझ्याबरोबर आयुष्यभर. बट नाऊ यू आर अप्रोचिंग युअर टीनेज. हळूहळू उमजणारं, मोठी झालीस असं म्हणायला लावणारं हे नाजूक वय, माझं प्रेम आजही तितकंच, खरं तर जास्तच आहे. आता खूप काळजी वाटते आणि वाटतं तुला माझ्यातली एक मैत्रीण दिसावी जिच्याशी तू हवं तेव्हा आणि वाटेल ते मोकळेपणाने बोलू शकशील. मनी, बाबू ही नावं मला माहीत आहे तुला आता आवडणार नाही. तुझी आई ही जरी तुझ्यापेक्षा खूप मोठी असली ना वयाने, तरी ती तुझ्या इतकीच लहान आणि तुझ्याबरोबरच मोठी पण होऊ शकते आणि तुला हवी तशी हवं तेव्हा साथ देऊ शकते. I am blessed with such a brave and strong girl who is also caring, helpful and adorable daughter. Love you infinite, my baby, my money mau, my lovely princess. Miss you.